नमस्कार काव्य शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोग आपले स्वागत करतो. मित्रांनो, आपण आता रक्षाबंधनची कविता घेऊन भेटणार होतो. पण कालच भारताचं चंद्रयान-3 हे चंद्रावर उतरलं, लँडिंग झालं, एकदम यशस्वी झालं प्रयोग. आणि सगळं भारतवासी आणि जगसुद्धा आनंदी आहे. शिवाय चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरणारं ते पहिलं भारत देश आहे यान उतरणारं. यापूर्वी अमेरिका, रशिया आणि चीन 3 देशांची यानं चंद्रावर सुखरूप पोचलेली आहेत आणि भारत 4था देश. तर ते असं सगळं आनंदी वातावरण आहे. अगदी आबालवृद्ध खूप आनंदी, सगळं काल टी व्हीवर बघत होते. लहान मुलं शाळेतली ओरडत होती, नाचत होती आणि खूप आनंदी वातावरण आहे. आणि अतिशय उज्ज्वल असं यश आपल्या शास्त्रज्ञांनी मिळवलेलं आहे. त्याला सरकारचं भरभरून त्यांना पाठिंबा आहे, सहकार्य मिळतं आहे. त्यामुळे शक्य झालं आहे. चंद्र हा नेहमीच अगदी लहान मूल जे आईच्या कडेवर असतं तिथून आकर्षणाचा बिंदू असतो. आकाशात असंख्य तारे असतात, सूर्य, चंद्र. त्यात सूर्य हे अगदी आबालवृद्धांचं आकर्षण आहे. कवी असू दे, लेखक असू दे, चंद्रावर भरभरून लिहितात. आणि प्रेमी युगुलांचा तर तो खूपच आवडता विषय, जिव्हाळ्याचा विषय चंद्र म्हणजे. अगदी प्रेम करणारे युवक जेव्हा प्रेमिका विचारते, तू काय करू शकतो माझ्यासाठी, तर ते असं सहज बोलून जातात. आपण कादंबरीमध्ये वाचतो, सिनेमा नाटकात बघतो, तुझ्यासाठी मी आकाशात चंद्र तोडून आणेन असं सांगतात. तर हा विषय लक्षात घेऊन आता ते प्रेमी युगल काय करतील, कसे बोलतील, किंवा त्यांच्यापुढे काय अडचण येईल. चंद्रावर आपण पोचलो ना, विमान गेलं, चंद्रयान गेलं, तर असा विचार करून ही कविता मालवणी घेतली, थोडी विनोदी ढंगाने. सहज सोपी अशी कविता आहे. तर आता कविता सुरू करतो. चंद्रार हनीमून. कवितेचे शीर्षक आहे चंद्रार हनीमून. चंद्रयान चंद्रार गेला, लोकांनी केलो आनंद साजरो. चंद्रयान चंद्रार गेला, लोकांनी केलो आनंद साजरो. अभिनंदन करून संशोधकांका धन्यवाद म्हटल्याने सोमतो. सोमतो म्हणजे ताबडतोब, त्वरित. चंद्रयान चंद्रार गेला, लोकांनी केलो आनंद साजरो. अभिनंदन करून संशोधकांका धन्यवाद म्हटल्याने सोमतो. पण दुःखी झाले दलाल, देशद्रोही आणि बरेच रोमियो. पण दुःखी झाले दलाल, देशद्रोही आणि बरेच रोमियो. त्यांची चिंता भलतीच, पण सांगा लक्षात घेतो कोण? लक्षात कोण घेतो? त्यांची चिंता भलतीच, पण सांगा लक्षात कोण घेतो? भारताचा चंद्रयान चंद्रावर पोचला खरा. भारताचा चंद्रयान चंद्रावर पोचला खरा, पण आमची जवान पोरांची पंचायत झाली. पण आमची जवान पोरांची पंचायत झाली. प्रेमात रंगारिल्यार तुका चंद्र हाडून देईन. प्रेमात रंगात इल्यार तुका चंद्र हाडून देईन, असं सांगायची आता सोयच नाही रवली. असं सांगायची आता सोयच नाही रवली. जेनी जेनी चंद्र कधी दिवचो केल्लो वायदो. आपल्या प्रेमिकांका जेनी जेनी कधी चंद्र दिवचो केल्लो वायदो, त्यांका आता तोंड दडवून फिरांची पाळी येली. जेनी जेनी कधी चंद्र दिवचो केल्लो तो वायदो, त्यांका आता तोंड दडवून फिराची पाळी येली. चंद्र हाडून देऊ नको, चंद्र हाडून देऊ नको, माका चंद्रार न्यावा अशी न जाणू कधी पाठी बिरमत लागत ही भीती झाली. जेनी जेनी कधी चंद्र दिवचो केल्लो वायदो, त्यांका आता तोंड दडवून फिराची पाळी येली. चंद्र हाडून देऊ नको, माका चंद्रार न्यावा अशी न जाणू कधी पाठी बिरमत लागत ही भीती झाली. आधी बरा होता खिशात जरी नसले वडापाव पैसे. आधी बरा होता खिशात जरी नसले वडापाव पैसे, नाहीतर एक गजरो घेऊन देऊची नसली ऐपत, तरी आकाशातलो चंद्र दिवचा कबूल करू गावा. तरी आकाशातलो चंद्र दिवचा कबूल करू गावा. आता झाली इटमना, आता झाली इटमना, बडनल नाही खापाचा, नाही कोण ऐकत. माराने जाऊने आमची जरी गोची झाली,
मराने जावने आमची जरी गोष्ट झाली तरी यान चंद्रावर गेला आणि पुढच्यांची सोय झाली. मराने जावने आमची जरी गोष्ट झाली तरी यान चंद्रावर गेला आणि पुढच्यांची सोय झाली. आम्ही नाही पण आमचे नातू पण तू उद्या. आम्ही नाही पण आमचे नातू पण तू उद्या हनीमून करू चंद्रावर जातील अशी आशा वाटाक लागली. आमचे नातू पण तू उद्या हनीमून करू चंद्रावर जातील अशी आशा वाटाक लागली. धन्यवाद मित्रांनो. ही कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमंडळींना पाठवा आणि चॅनल कोण सबस्क्राईब केलेलं नसेल कोणी तर नक्की करा. कोण नवीन असेल कोणी तुझ्यात राहिला असेल तर. आणि या चॅनलवर जवळजवळ 215 ते 20 कविता आता झालेल्या आहेत. सवड मिळेल तेव्हा मालवणी मराठी कविता आहेत, जरूर ऐका. आता परत भेटू आपण रक्षाबंधन दिवशी एक रक्षाबंधनची कविता घेऊन. धन्यवाद.